अरे बापरे, आता मी कुणाच्याच घरी जाणार नाही. आता यानंतरच्या कुणी माझ्या मी बस पाहतात, मी कोल्हापूरमध्ये कुणाच्याच घरी जाणार नाही. थँक्यू, तुम्ही आम्हाला रस्ता दाखवला त्याबद्दल. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा, मी श्री आणि मी कृष्णा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि तुम्ही म्हणाल की इतकं मेकअप आणि कुठे जाते, तर झालंय असं की माझ्याकडे आली होती शीतल लोले. तुम्हाला माहिती असेल तिचं हिंदी चॅनल आहे. तर ती मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि तिला माझा मेकअप करायचा होता म्हणून तिने मला मेसेज टाकलेला इंस्टावरती. सो आम्ही फायनली आज भेटलोत आणि तिने माझा मेकअप केला. आणि आजच एका ताईने बोलवलंय, म्हणजे अगोदरच बोलवले त्यांनी, जवळपास 2 आठवडे झालं हो की नाही. पण आज आम्हाला मुहूर्त मिळालेला, त्यांना आजचा टायमिंग दिला आणि शीतल पण आजच आली. सो थोडीशी धावपळ उडाली आहे, त्यामुळे मेकअप वगैरे रिमूव्ह मी काहीही केलेलं नाही, फक्त साडी घातली. आणि आता आम्ही निघालेलो आहोत एका ताईंकडे. तर त्या आपल्या सबस्क्रायबर आहेत आणि आता खूप उशीर झालाय. खरं तर ती शीतल 7-7:30ला गेली आणि आता आम्हाला खरं तर 7लाच बोलवलं होतं ताईंनी. दुपारचा लंचचा प्लॅन होता पण तो पोस्टपोन केला आणि आता आम्ही तिकडे जातोय ताईंकडे. तर त्या ताई कोण आहे ते आम्ही पाहिलेलंही नाहीये. सो बघूया, आम्हाला पण एक्साइटमेंट आहे आणि खूप प्रेमाने बोलवलंय, तर नाही असं म्हणायला तर कधीच नको वाटतं, कारण इतकं प्रेम देता तुम्ही लोक. सो आता आम्ही त्यांच्याकडे जातोय आणि खूप उशीर झालाय, तर जास्त बडबड करायला नको. ऑलरेडी मी खूप बोलते असं हे. आणि श्री म्हणतो, आता रुसलाय तो की मी जास्त वेळ बोलते म्हणून. सो श्री, जायचं आपण? जायचं का थांबायचं पटकन? तू थांबायचं म्हटलं तर लगेच थांबू घरीच. चलो फिर. तर चला, तर मग स्टे ट्यून. आणि मी एवढं फास्ट का बोलते, कारण की आम्हाला झालं लेट जायला आणि ताई वाट बघताय. 2-3 कॉल येऊन गेले, तर हे बोलण्यापेक्षा आपण पटपट पोहोचून गेलो असतो. चला, नेहमी सारखं म्हटलं की नाही, अरे बोलण्यापेक्षा आता पोहोचलो असतो. तर चला मग, जास्त बोलत नाही मी, आपण डिरेक्टली जाऊया त्यांच्या घरी. खूपदा त्यांनी कॉल केलेला आहे आणि आता निघतोय आपण, कारण उशीर झालाय बराचसा. तुम्हाला काय म्हणायचंय? हो चला, लवकर बोलण्यापेक्षा खरंच होते श्रीचं खरं. काय घ्यायचंय श्री? आता घरी जाताना घेऊया. तर आता आम्ही आलेलो आहोत एक बेकरीच्या शॉपमध्ये. त्यांच्यात जायचं, काहीतरी सोबत घेऊन जायला पाहिजे. मी काही घेतात आणि लगेचच निघतो. तर आता आम्ही त्यांना भेटायला निघालोय. खूप उशीर झालाय ॲक्च्युली. ते पण खूप वाट बघत असतील, दुपारपासून तयारी करत असतील ते भेटायला. चला, जायचं श्री? तर आलोय आम्ही आयडियल कॉलनीमध्ये ताईंच्या इकडे. बघूया कोण आहेत त्या ताई. आणि खूप वेळा त्यांनी अगोदर पण आपल्याला बोलवलेलं, पण होतच नव्हतं, वेळच मिळत नव्हता. सो आज साडीमध्ये आहे मी. कशी वाटते मला नक्की सांगा. श्री, कशी वाटते मी? थँक्यू बाळा. हे छोटी मुलं ना, हे आम्हाला रोड दाखवतात. हाय करा सगळे एकदा, हाय करा. हाय. थँक्यू, तुम्ही आम्हाला रस्ता दाखवला त्याबद्दल. नमस्कार. छोटे पर्याय आमच्या सगळीकडे झालं. ते आले होते ना घरी गेस्ट, त्याच्यामुळे आम्हाला येताच येत नव्हतं.
दिवसभर अवघडून गेला असेल. होय आज खूप तिसरा व्लॉग आहे हा. आणि आजचं पूर्ण म्हणजे एकदम बिझी शेड्यूल होतं, पण म्हटलं तुम्ही एवढ्या दिवसांनी म्हणते आज काढूयाच वेळ. लेट झाला आणि की आम्ही पण पुढच्या रविवारी जाणार आहोत गावाला. नगरचे आहेत तुम्ही? होय. घ्या की. ठीक आहे. थँक्यू. समर्थांचं बघ ना किती सुंदर आहे. फोटो बघ ना काम चालू स्वामीचा. होतं, तुला कॉन्टॅक्ट केलं ना तेव्हा काम चालूच होतं. हो काय? हो, हो तुम्ही म्हटले. म्हटले फर्निचरचं काहीतरी चाललंय का? फर्निचरचं चालू होतं, पण झालं की आम्ही पण शिफ्ट झालेलो इकडे हो पालीला. काय? अच्छा. त्यामुळे सगळ्या दिवस वाट पाहणार आम्ही. आणि माझ्याबरोबर व्हिडिओ बघत असते ती. हो काय? ते आले नसते आम्ही दुपारी आलो असतो. श्री काय रे असं हे असं काही करत असतो माहिती का? तोच आहे ना? दीदीला बघायचं होतं त्याला. बघितलं का दीदीला? वेगळा दिसतोय आता बघा, ह्याच्यामुळे जाड दिसत असेल. आता बघ छोटसा दिसतोय. आमचा पहिलाच आहे व्हिडिओ. हो काय? आमच्यापासून सुरुवात करताय काय? बरं आहे की. त्यांना थोडीशी idea येत नव्हती. चॅनल क्रिएट करून बरेच महिने झाले, हो. पण काय करायची सुरुवात याच गोष्टीसाठी आम्ही थांबलेलो. काय करायचं तेच म्हटलं तिला कुकिंगचं चालूच असतं. बोलूया म्हणजे नक्की त्यांच्या लक्षात येईल काय बरं राहू दे, असं करायचं असंच राहू दे. वगैरे. होय, असं होय. दे बा. Actually नॅचरली सगळं करायचं असतं, पण ते करणं म्हणजे नक्की काय शूट करायचं असा प्रश्न पडतो. ताईच्या घरी आलेलो आहोत आम्ही, आणि तुम्ही पाहू शकता सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवते श्री स्वामी समर्थ. आणि त्यांच्या ब्लेसिंग्स जिथं आहेत तिथं प्रसन्नता ऑटोमॅटिक असतेच. तर छान मस्त डेकोर केलंय हे बघा, किती सुंदर. एक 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 गोष्ट मला तर एवढी छान वाटते ना. मस्त केलंय. आता जस्ट केलं ना ते? हो हो. तरी आहे. अच्छा. अजून चंबुकडे. तुम्ही पुण्याकडचे काय? हो. होय. नाही, माझं माहेर कराड आहे. हे किचन आणि हे सगळ्यात जास्त मला आवडलं. त्यांनी छोटा दिला ते सगळंच काढलं आणि मग पुन्हा चेंज करून आम्हाला वॉशिंग मशीनचा तो एरिया दिलेला आहे. तो काढून आम्ही तिथं फ्रीज ठेवले, कारण आग्नेयमध्ये चालत वास्तुशास्त्रानुसार. होय. काय करतोयस तू? जेवण करतोय? काय खातोय? छान झालंय. काकीला थँक्स बोललास का तू? आपल्याला चांगली कर्म करण्याची ती पॉझिटिव्हिटी झाली. भाजी सांग बरं. खूप छान. किती मार्क? 100 पैकी 100 पैकी 100 पैकी 100. अरे वा, व्हेरी गुड. 100 पैकी 100. स्ट्रिक्टली ह्यांनी सकाळी फोनवर बोलत असताना सांगितलं होतं की जेवण बनवायचं नाहीये, तर आम्ही येणार. तरी सुद्धा त्यांनी बनवलेलं आहे, कारण हे बोलले होते ना तुम्हाला. काल पण बोललं. मला माहिती होतं ना गेल्यानंतर तुला परत बनवायला लावणार आहे. मग त्यामुळे त्यांनी बनवलं जेवण. आणि जेवणात काय काय बनवलं ते त्याच सांगतील आता. सुकट चिकन, पातळ चिकन आणि बाकी काही नाही. चपाती. भात. बघा मस्त. दीदी शिकवते श्रीला आता तुझा मोबाईल सापडेल मला कुठे. बुद्धिबळ खेळायला. खूप सारे फ्रेंड्स मिळायला हो. त्याचा एकटेपणा खूप दूर होतोय खरं. एक घोडा किती घर चालतो रे श्री? 2.5 घर. सांग बरं तिला. तसं चालत नाही. खूप छान मस्त. काहीतरी चांगला गेम खेळायला शिकायला येते. आणि बघा इकडं मटणाचा बेत आहे. तर इकडे आम्ही आता जेवणाचं आणि खरं खूप हे करत बसल्यात ताई. हो. आणि त्यातून मला पण जास्त आनंद मिळतो. ताईंना मी आवर्जून सांगितलेलं की फोनवर बोललेलो की जर जेवणाचा बेत नसेल तर नक्की येऊ, पण जेवणाचा असेल तर आम्ही येणार नाही असं सांगितलेलं. पण त्यांनी काय ऐकलेलं नाही आणि खूप उशीर झाला आम्हाला यायला. पण त्यांनी शेवटी मटणाचा बेत केलाच. आणि आमच्या वर्षाला
शब्दात नाही सांगू शकत. खूप प्रेमळ आहेत लोक इकडची. कोल्हापूरची हवाच अशी आहे की सगळीकडे प्रेम. खरंच खूप चांगले अनुभव आले कोल्हापुरात आम्हाला. त्यामुळे जाऊशी वाटत नाही ना. त्यामुळे बाहेर येणारी कोल्हापूरकर अक्षरशः. हो. आणि मी जसं मेकअप झालं त्याचा कॉल आला तसंच निघालेली आहे. त्यामुळे माझ्या चेहऱ्याला इग्नोर करा. कारण की म्हणजे ते मेकअप करून वर्षा नाही गेले. आणि एवढा मेकअप का केलं. तुम्ही आले खरंच आवडतं. आम्हाला सुद्धा खरंच आनंद झाला. कारण की म्हणजे असं वाटत नव्हतं की म्हणजे एक असतं नाही आपण निघताना विचार करतो की कशा आमचं जेवण झालेलं आहे. कसं होतं एक नंबर. आता श्रीमान सरकाराचा रिव्ह्यू तर एक नंबर आहेच, पण तुम्हाला गोष्ट विशेष सांगायची म्हणजे ढेरी लपवण्याचा प्रयत्न करतात. कारण की ताव मारलाय अक्षरशः. आणि आता असं होत असेल की आता ना फक्त बेड मिळावं आणि आता जायचे घरी. ते थोडस आहे की बाबा फर्स्ट एड झाल्यासारखे की हा आता आणखी प्रवास करायचा किंवा थोडासा वेळ लागणार आणि थंडी पण आहे. तर मस्त वाटलंय आणि खूप छान स्वयंपाक झाला होता. एक नंबर. आणि थोड्याने खाली पण जायचं. आणि असं फीलच नाही झालं की आपण कुणाच्या तरी दुसऱ्याच्या फॅमिलीत आलोय किंवा कुणी वेगळं आहे. आणि आम्ही सगळे मस्त घरी बसून छान जेवलो. आणि मला वाटतं एज सुद्धा जवळपास सेमच असेल त्यामुळे कदाचित तेवढं आम्ही मिक्सअप झालो. तर आता बघा 11:15 वाजतायत. आम्ही इथेच होत रात्री 11:15ला. यांना सकाळी ड्युटीला जायचं ना. नाही आम्हाला खरंच सांगायचं म्हणजे खूप आनंद झाला. आमचे रिलेटिव्ह पण इथे आहेत ना. एक त्या निमित्ताने तुम्ही आलात. आमची श्री पण बघा. तुमचा श्री आमची श्री. होय होय खरं. मस्त छान वाटलं. भारी वाटलं भेटून खरंच. मला काहीतरी आपले जुने रिलेशन असेल तर फॉर्मॅलिटीज नको तसं प्लीज. फॉर्मॅलिटी नाही तसं नका करू. हा तसं आता त्या दे की खायला. दिल्या ना. मला पण नाही जास्त नाही करत पण असतात ना त्यांना करावंच लागतं. असं काय म्हणजे कंपल्शन आहे. तिची कन्सर्न आहे. तिला कधीला आवडतं. त्याच्या मागे काय लॉजिक आहे. इथं कोल्हापूर पुण्याच्या घरात. अरे बापरे. आता मी पुण्याच्याच घरी जाणार. आता यानंतरच्या कुणी माझ्या मी बस पाहतात मी कोल्हापूरमध्ये कुणाच्याच घरी जाणार. असं करायचं असेल तर नाही जाणार आहे. कारण की इथं गेलं ना प्रेम आणि सगळं छान छान वाटतं पण लास्टला हे खूप अवघडल्यासारखं. हे प्रेमाने दिलं नसतं. आपलं कोणीतरी आलंय म्हणून गोष्ट. ते बरोबर आहे दादा. खूप अवघडल्यासारखं होतंय. साहजिक समजू शकतो. आम्हालाही कोणतरी आमच्या काही गावाकडून कोणतरी आले आमच्या असंच फील होते. ते वाटते पण ते थोडं पुढच्याला जरा अवघड वाटतं ना. साहजिक. अरे एवढं काय बोलू देत ना. आता मग तुम्ही स्टार्ट केल्या तर रोज म्हणायचं काय. नाही जा पाय आता माझ्या कशाला पायच बस करणार. बघू शकता तुम्ही टाइम किती झालेला आहे.
तरी आम्ही इथे आहोत. 11:30 वाजले तरी यांच्या गप्पा सरत नाहीत हा. आणि तुमच्या दोघांच्या आमच्या पण सरत नाहीत हा. वेळेअभावी आता आपल्याला निघावं लागणार आहे होय. आणि खूप भारी कारण वाटलं. उद्या सकाळी ड्युटी आहे. त्यामुळे आम्ही कधी भेटू हो. शकतो. होय, होय. आणि अगोदर ताईंचा बऱ्याच वेळा फोन आलेला आणि एक वेळेस मग मी स्वतः बोललेलो की बाबा जेवण वगैरे तुम्ही बनवणार नसाल तर आम्ही येऊ, जस्ट आपण गप्पा वगैरे मारूया असं बोलणं त्यांनी हो झालेलं. बोलल्या जेवण तर बनवलंच प्लस आणि पुढचे पाहुणचार वगैरे पण ते असं असेल ना तर मी खरं सांगते यानंतर मी खरंच प्रेम असतं, प्रेम हो, असतं. पण नाही ते खूप अवघडल्यासारखं होतं. मैत्री पर्यंत ठीक आहे पण हे खूप नको. हे तर असेल ना मग ते फॉर्मॅलिटीज वाटतात. खूप म्हणजे भारी टाइम गेला आमचा. एवढं मस्त वाटलं ना, जेवण एवढं छान बनवलेलं होतं ना, घरची आठवण आली. म्हणजे ते स्पेशलच आहे, त्याच्यामध्ये त्याचं चॅनल पण आहे, कुकिंगचंच आहे. मधुरा पालवेज किचन हे त्यांचं चॅनल आहे. नक्की भेटा आणि आवडल्यास सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू करायला नका. विसरू वेगळ्या रेसिपी फटके आपल्या चॅनलवर आहेत, जरूर भेटा. त्यामुळे हो. एकदा भेट नक्की द्या ताईच्या चॅनलला. हो, तर चला आता निघतोच, बराच उशीर झालेला आहे. खूप आणि मस्त आता वाटलं. घरी गेल्यानंतर एंड करणार नाही आहोत, तर आजचा व्लॉग आम्ही इथेच थांबवतो कारण खूप थकवा आलाय. आजचा दिवस पूर्ण एक्झर्शन मध्ये गेला. हे हो. बघा हे दोन यांचं चालू. चालू आहे. होय, तर या नोटवर आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. लवकरच भेटतो उद्याच्याच नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हा.